एखाद्या ऑब्जेक्टची जी व्हेलॉसिटी आहे त्या व्हेलॉसिटीमध्ये जर का काही चेंजेस होत असतील त्यावेळेस ती जी मोशन आहे त्या मोशनला आपण ॲक्सलरेटेड मोशन असं म्हणतो. ओके, सो डेफिनेशनच गेली आहे, द रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी इज कॉल्ड ॲज ॲक्सलरेशन. ओके, so if a object is moving with some initial velocity is denoted by letter small u, and after a time interval t, if its final velocity becomes v, then the acceleration a is equal to final velocity minus initial velocity divided by time. Therefore acceleration a is equal to v minus u divided by t. ओके, हे जे आहे हा ॲक्सलरेशन साठीचा फॉर्म्युला आहे, a इज इक्वल टू v मायनस यू डिवायडेड बाय टी. ओके, सो दिस ॲक्सलरेशन or this accelerated motion, it is of two type, that is uniform acceleration and non-uniform acceleration. If there is if a velocity changes by equal amounts in equal time interval, then it is called as a uniform acceleration. जर एखाद्या ऑब्जेक्टची व्हेलॉसिटी जर समान वेळेमध्ये त्याची जी व्हेलॉसिटी आहे ती सारख्या पद्धतीने जर का बदलत असेल, म्हणजे 2 मीटर पर सेकंद, 3 मीटर पर सेकंद अशा पद्धतीने जर का सारख्या याच्यामध्ये जर का ती व्हेलॉसिटी जर त्याची बदलत असेल, देन इट इज कॉल्ड एज अ युनिफॉर्म ॲक्सलरेशन. जर व्हेलॉसिटीमध्ये होणारे चेंजेस जर सारखे असतील, देन इट इज कॉल्ड एज अ युनिफॉर्म ॲक्सलरेशन. अँड इफ देर इज अ velocity changes by unequal amounts in equal intervals of time, समान वेळेमध्ये जर का अनइक्वल अमाऊंटने जर का व्हेलॉसिटी जर का चेंज होत असेल, देन इट इज कॉल्ड ॲज नॉन युनिफॉर्म ॲक्सलरेशन. ओके, सो याला नॉन युनिफॉर्म ॲक्सलरेशन असं म्हणतात. तर ह्या दोन टाईप आपण कालच्या तासामध्ये युनिफॉर्म ॲक्सलरेशन आणि नॉन युनिफॉर्म ॲक्सलरेशनच्या दोन टाईप जे आहेत ते आपण कालच्या तासामध्ये इथं पाहिल्या होत्या. ओके, नाव so today's topic, it is positive, negative and zero acceleration. आजचा जो आपला टॉपिक आहे तो आपला टॉपिक आहे पॉझिटिव्ह ॲक्सलरेशन, निगेटिव्ह ॲक्सलरेशन अँड झिरो ॲक्सलरेशन. एक गोष्ट आता या ठिकाणी तुम्ही समजून घ्या की ॲक्सलरेशन म्हणजे काय, व्हेलॉसिटीमध्ये बदल झाले पाहिजेत. कुठलंही ऑब्जेक्ट जे ते युनिफॉर्म स्पीडने मूव्ह झालं नाही पाहिजे, त्याची व्हेलॉसिटी एक तर वाढत जायला पाहिजे किंवा कमी व्हायला पाहिजे, काहीतरी त्याच्या व्हेलॉसिटीमध्ये बदल व्हायला पाहिजे. मग त्या ऑब्जेक्टच्या व्हेलॉसिटीमध्ये जर का बदल होत असतील तर त्या ऑब्जेक्टची जी मोशन आहे इट इज ॲक्सलरेटेड मोशन. त्या मोशनला आपण ॲक्सलरेटेड मोशन असं म्हणतो. मग आता ही ॲक्सलरेटेड मोशन किती प्रकारचे, तर एक युनिफॉर्म ॲक्सलरेशन आहे, दुसरं नॉन युनिफॉर्म ॲक्सलरेशन आहे. याच्याबरोबर आणखी 3 प्रकार आहेत ॲक्सलरेशनचे, पॉझिटिव्ह ॲक्सलरेशन, निगेटिव्ह ॲक्सलरेशन आणि झिरो ॲक्सलरेशन. ओके, तर त्यातलं बघू पॉझिटिव्ह ॲक्सलरेशन म्हणजे काय. ॲन ऑब्जेक्ट कॅन हॅव अ पॉझिटिव्ह ऑर अ निगेटिव्ह ॲक्सलरेशन. व्हेन द व्हेलॉसिटी ऑफ ॲन ऑब्जेक्ट इन्क्रीजेस द ॲक्सलरेशन इज पॉझिटिव्ह. म्हणजे एखाद्या ऑब्जेक्टची व्हेलॉसिटी जी आहे, एखाद्या ऑब्जेक्टची व्हेलॉसिटी जर का इन्क्रीज जर झाली, म्हणजे व्हेलॉसिटी जर का वाढली, वाढत गेली, देन इट इज कॉल्ड ॲज अ पॉझिटिव्ह ॲक्सलरेशन. त्यावेळेस त्याला पॉझिटिव्ह ॲक्सलरेशन असं म्हणतात. फॉर एक्झाम्पल, तुम्ही 2 व्हीलरने प्रवास करत असताना जर का तुमचा सुरुवातीचा जो काही इनिशियल स्पीड आहे, तुमच्या गाडीचा जो काही स्पीड आहे तो 10 किलोमीटर पर आवर आहे. ओके, तो 10चा 20 झाला, 30 झाला, 40 झाला, 50 झाला, म्हणजे तुमची असणारी जी काही व्हेलॉसिटी आहे ती व्हेलॉसिटी काय होत गेली, वाढत गेली. देर इज अ इन्क्रीज इन व्हेलॉसिटी, देन ॲक्सलरेशन इज पॉझिटिव्ह ॲक्सलरेशन. ओके, इन दिस केस द ॲक्सलरेशन इज इन द डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी. ज्या डायरेक्शनमध्ये व्हेलॉसिटी वाढत आहे त्या डायरेक्शनमध्ये आपल्याला ॲक्सलरेशन याच्यामध्ये दिसून येतं. वेन द व्हेलॉसिटी ऑफ ॲन ऑब्जेक्ट डिक्रीजेस विथ टाईम, इट हॅज अ निगेटिव्ह ॲक्सलरेशन. जर व्हेलॉसिटी डिक्रीज झाली, समजा तुम्ही तुमच्या गाडीवरती जात आहात, गाडीवरती समजा तुमच्या गाडीचा स्पीड 40 किलोमीटर पर आवर आहे. ओके, पण समोर तुम्हाला ट्रॅफिक लागलं, ट्रॅफिक लागल्याच्या नंतर तुमच्या गाडीचा जो काही स्पीड आहे तो 40चा काय होईल, 30 होईल, 20 होईल, 10 होईल. आणि जर का गाड्या कुठल्याच जर समोरच्या मूव्ह होत नसेल, ट्रॅफिक जाम असेल, तर तुम्हाला थांबावं लागेल जागेवरती, म्हणजे फायनल व्हेलॉसिटी तुमची 0 झाली. म्हणजे या मोशनमध्ये तुमचं जे ॲक्सलरेशन व्हेलॉसिटी जी आहे ही व्हेलॉसिटी डिक्रीज होत गेली. सो सच ॲक्सलरेशन इज कॉल्ड ॲज अ निगेटिव्ह ॲक्सलरेशन. इफ velocity increases, it is positive acceleration. If velocity decreases, it is negative acceleration. Negative acceleration is also called as a deceleration. Negative acceleration ला deceleration किंवा retardation असे 2 शब्द आहेत, deceleration or retardation. Its direction is opposite to the direction of velocity. हे velocityच्या डायरेक्शनच्या विरुद्ध असतं. If the velocity of the object does not changes with time, it has a zero acceleration.
इफ इट्स वेलॉसिटी डू नॉट इन्क्रीजेस ऑर डिक्रीजेस, एखाद्या ऑब्जेक्टची जर वेलॉसिटी इन्क्रीजही होत नसेल किंवा डिक्रीजही होत नसेल, तर जर युनिफॉर्म मोशनमध्ये जर का असेल, स्पीडमध्ये जर असेल, देन इट्स ॲक्सेलरेशन इज सेट टू बी झिरो ॲक्सेलरेशन. त्यावेळेस त्याचं जे ॲक्सेलरेशन आहे त्या ॲक्सेलरेशनला आपण झिरो ॲक्सेलरेशन असं म्हणतो. ओके, मग लक्षात आलं. ॲक्सेलरेशन म्हणजे काय? कालच्या तासामध्ये आपण बघितलेलं आहे, द रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी इट इज कॉल्ड एज ॲक्सेलरेशन. वेलॉसिटीमध्ये बदल झाले पाहिजेत, ऑब्जेक्ट एकसारख्या गतीने मूव्ह झालं नाही पाहिजे. वेलॉसिटीमध्ये जर का चेंजेस झाले तर ती मोशन ही ॲक्सेलरेटेड मोशन आहे. वेलॉसिटीमध्ये होणारे जर का समान बदल वेलॉसिटीमध्ये झाले असते आणि समान वेळेमध्ये, देन इट इज कॉल्ड एज अ युनिफॉर्म ॲक्सेलरेशन. जर वेलॉसिटीमध्ये असमान बदल झालेले असतील समान वेळेमध्ये, देन इट इज कॉल्ड ॲज अ नॉन युनिफॉर्म ॲक्सेलरेशन. हे ॲक्सेलरेशनच्या पहिल्या दोन मुख्य टाईप. त्याच्यानंतर तिसऱ्या जे तीन वेगवेगळ्या ज्या टाईप आहेत ॲक्सेलरेशनच्या, पॉझिटिव्ह ॲक्सेलरेशन, निगेटिव्ह ॲक्सेलरेशन, झिरो ॲक्सेलरेशन. पॉझिटिव्ह ॲक्सेलरेशन, व्हेन वेलॉसिटी इन्क्रीजेस ॲक्सेलरेशन इज पॉझिटिव्ह, व्हेन वेलॉसिटी डिक्रीजेस acceleration is negative, and when there is a no change in velocity, it doesn't increases or decreases, then the acceleration is zero acceleration. आलं लक्षात? तीन महत्त्वाचे मुद्दे, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह अँड झिरो ॲक्सेलरेशन. ओके, सो या ठिकाणी आता आपल्याला हे झालं, आपण स्पीडबद्दल बघितलं. आपण या चॅप्टरच्या सुरुवातीला डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट, स्पीड कशी डिस्टन्सशी रिलेटेड आहे, वेलॉसिटी कशी डिस्प्लेसमेंटशी रिलेटेड आहे, हे आपण बघितलं. ओके, डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट पाहिलं, स्पीड अँड वेलॉसिटी बघितलं. त्याच्यानंतर आपण महत्त्वाची कन्सेप्ट म्हणजे ॲक्सेलरेशन पाहिली. ॲक्सेलरेशनसुद्धा तीन प्रकारचं आहे, पॉझिटिव्ह ॲक्सेलरेशन, निगेटिव्ह ॲक्सेलरेशन, झिरो ॲक्सेलरेशन, हे सुद्धा आपण बघितलं. ओके, आता एक नवीन कन्सेप्ट आपण बघणार आहे. त्या नवीन कन्सेप्ट पाहण्याच्या पूर्वी त्याचं थोडक्यात एक पार्श्वभूमी आपल्याला या ठिकाणी काही दिलेली आहे, काही मुद्दे या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. याचा बारकाईने अभ्यास करून आपल्याला जो काही मुख्य असणारा जो काही कंटेंट आहे तो आपल्याला याच्यामध्ये पाहायचा आहे. तर त्याच्या आधी आपण बघूया डिस्टन्स टाईम ग्राफ फॉर युनिफॉर्म मोशन. युनिफॉर्म मोशनसाठी डिस्टन्स टाईम ग्राफ कशा पद्धतीने या ठिकाणी ड्रॉ केलेला आहे. द फॉलोइंग टेबल शोज the distance covered by a car in a fixed time interval. Draw a graph of distance against time, taking time along the x-axis and distance along the y-axis in figure 1.5. ओके, तर हे थोडक्यात तुमच्यासाठी असलेली ही एक ॲक्टिव्हिटी आहे. ही जी आहे ही तुमच्यासाठी असलेली एक ॲक्टिव्हिटी आहे. या ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे की या टेबलमध्ये एक डेटा आपल्याला दिलेला आहे की एक कार आहे, ती एक फिक्स्ड टाईम इंटरवलमध्ये या पद्धतीने डिस्टन्स त्यांनी कव्हर केलेले आहे. म्हणजे बघा 0 to 10, पहिल्या जे 10 सेकंद आहेत त्याच्यामध्ये 15 मीटर, देन नेक्स्ट 10 सेकंडमध्ये ती 30 मीटरपर्यंत गेलेली. म्हणजे प्रत्येक 10 सेकंदामध्ये तिने 15 मीटर जे हे डिस्टन्स काय केलेले आहे त्यांनी कव्हर केलेले आहे. तुम्हाला एक ग्राफ ड्रॉ करायचा आहे. या ठिकाणी जे हा एक्स ॲक्सिसवरती तुम्हाला टाईम घ्यायचा आहे आणि जे वाय ॲक्सिस आहे वाय ॲक्सिसवरती तुम्हाला या ठिकाणी डिस्टन्स घ्यायचं आहे. सो इथं तुम्ही स्केल आपल्याला इथं लिहायचं आहे एक्स ॲक्सिस 1 सेंटीमीटर इज इक्वल टू, म्हणजे हे जे काय 1 सेंटीमीटर डिस्टन्स आहे ऑन एक्स ॲक्सिस 1 सेंटीमीटर इज इक्वल टू, तुम्ही या ठिकाणी लिहा 10 सेकंद ऑन एक्स ॲक्सिस 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 10 सेकंद. हे तुम्हाला तुमच्या पुस्तकावरती करायचं आहे, बरोबर. पुस्तकामध्ये तुम्हाला जो ग्राफ दिलेला आहे त्या ग्राफमध्येच तुम्हाला हे करायचं आहे. सो या ठिकाणी तुम्ही एक्स ॲक्सिस 1 सेंटीमीटर इज इक्वल टू इथं लिहा 10 सेकंद. एक्स ॲक्सिसवरती टाईम आहे, वाय ॲक्सिसवरती 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 20 मीटर. वाय ॲक्सिसवरचा स्केल काय आपला 1 सेंटीमीटर बरोबर काय 20 मीटर. ओके, आता या डेटावरती तुम्ही जसा तुमच्या मॅथमॅटिक्समध्ये वगैरे जसा ग्राफ काढता तसा ग्राफ तुम्ही या ठिकाणी ड्रॉ करा. म्हणजे पहिला जो काही 10 सेकंद आहेत या 10 सेकंदामध्ये ते जे काय ऑब्जेक्ट आहे ते कुठे गेलेलं आहे 15 मीटरपर्यंत, म्हणजे या ठिकाणी कुठेतरी लाईन असणार आहे 15 मीटर. त्याच्यानंतर 20 सेकंद जे 20 सेकंडमध्ये 30 मीटर म्हणजे या ठिकाणी आलेलं असेल, इथं कुठंतरी आलेलं असेल. या पद्धतीने तुम्हाला हा एक ग्राफ काय करायचा आहे ड्रॉ करायचा आहे. आणि हा ग्राफ ड्रॉ केल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही हा ग्राफ तुमच्या पुस्तकावरती ड्रॉ करणार त्यावेळेस तुमच्या असं लक्षात येईल की दिस ग्राफ इट इज अ स्ट्रेट लाईन. हा जो काय ग्राफ आहे हा ग्राफ एक स्ट्रेट लाईन असणार आहे. हे तुम्ही तुमच्या पुस्तकावरती ड्रॉ केल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल. ओके, ठीक आहे. आता नेक्स्ट पार्ट बघू आपण याचा.
सो नेक्स्ट पेजवरती आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे, अन ऑब्जेक्ट इज इन युनिफॉर्म मोशन कवर्स इक्वल डिस्टन्स इन इक्वल टाइम इंटरवल, thus the graph between distance and time is a straight line graph. ओके, हा जो ग्राफ तुम्ही या ठिकाणी जो ड्रॉ करणार आहे, हा ड्रॉ केलेला जो ग्राफ आहे, हा ग्राफ तुम्हाला एक स्ट्रेट लाईन असल्याचं लक्षात येईल किंवा स्ट्रेट लाईन ग्राफ आहे हे तुम्हाला दिसून येईल. का? बिकॉज दॅट ऑब्जेक्ट कवर्स अ इक्वल डिस्टन्स इन इक्वल इंटरवल ऑफ टाईम. समान वेळेमध्ये समान अंतर कापलेलं आहे, त्याच्यामुळं हा जो काही ग्राफ आहे हा ग्राफ या ठिकाणी स्ट्रेट लाईन ग्राफ असणार आहे. ओके, सो जो तुम्ही ग्राफ या ठिकाणी ड्रॉ करणार, हा जो काही ग्राफ आहे हा ग्राफ हा स्ट्रेट लाईन ग्राफ आहे. नाव यूज युअर ब्रेन पॉवर. इज द डिस्टन्स टाइम ग्राफ अबोव, what does in the distance time graph above, what does the slope of the straight line indicate? स्ट्रेट लाईनचा जो काही स्लोप आहे, हा स्लोप फाइंड आउट करायचा आहे आपल्याला. तर ते मी तुम्हाला सांगाल की कशा पद्धतीने तो स्लोप फाइंड आउट करायचा. ज्यावेळेस फिजिकली ज्यावेळेस आपण घेऊ त्यावेळेस मी सांगाल की याचा स्लोप तुम्ही कशा पद्धतीने फाइंड आउट करणार आहे ते. नाव डिस्टन्स टाइम ग्राफ फॉर नॉन युनिफॉर्म मोशन. आता हे झालं पहिलं आपलं जे उदाहरण आहे हे युनिफॉर्म मोशनसाठीचं उदाहरण आहे. आता नॉन युनिफॉर्म मोशनसाठी या ठिकाणी एक दुसरं उदाहरण त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. तुमचं पेज नंबर 6 वरती बघा. जर तुमच्यासमोर जर टेक्स्टबुक जर असतील तर टेक्स्टबुकमध्ये पेज नंबर 6 मध्ये बघा आणि टेक्स्टबुक घेऊन बसत जा जवळ. डिस्टन्स टाइम ग्राफ फॉर नॉन युनिफॉर्म मोशन. द फॉलोइंग टेबल शोज द डिस्टन्स कव्हर्ड बाय अ बस इन इक्वल टाइम इंटरवल्स. Draw a graph of distance against time, taking the time along x-axis and distance along the y-axis in figure 1.6. Does the graph show a direct proportionality between the distance and time? आता जे दुसरं उदाहरण तुम्हाला जे दिलेलं आहे, सेकंड एक्झाम्पल जे तुम्हाला दिलेलं आहे, त्या सेकंड एक्झाम्पलमध्ये तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की आता या ठिकाणी नॉन युनिफॉर्म मोशन दिलेली. म्हणजे तुमच्यासमोर जो काही टेबल तुम्हाला दिसेल, जर तुमच्याजवळ जर पुस्तक असेल तर त्या पुस्तकामध्ये तुम्ही बघू शकता की त्याच्यामध्ये जो तुम्हाला टेबल दिसतोय त्याच्यामध्ये बघा डिस्टन्स कशा पद्धतीने कव्हर केलेले. प्रत्येक 5 सेकंद हा टाईम तिथं दिलेला आहे आणि त्या 5 सेकंदामध्ये जे डिस्टन्स कव्हर झालेले तर पहिल्या 5 सेकंदामध्ये 7 मीटर डिस्टन्स कव्हर केलेले. दुसरा जो काही सी हिअर. ओके, या ठिकाणी आहे. ओके, इथं बघा पहिला 5 सेकंद आहे, 5 सेकंदामध्ये डिस्टन्स कव्हर केलेले हे 7 मीटर एवढं डिस्टन्स कव्हर केलेले. दुसऱ्या 5 सेकंदामध्ये आता किती झालं, इथं 7 मीटरपासून किती 12 मीटरपर्यंत गेलं, मीन्स 12 - 7. ओके, बरोबर. म्हणजे परत या ठिकाणी 5 मीटर, म्हणजे पहिल्या याच्यामध्ये 7 मीटर डिस्टन्स कव्हर झालं आहे, दुसऱ्या याच्यामध्ये 5 मीटर. ओके, त्याच्यानंतर तिसऱ्या याच्यामध्ये 8 मीटर, 12 मीटर टू 20 मीटर, म्हणजे तिसऱ्या 5 सेकंदामध्ये 8 मीटर. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला किती डिस्टन्स कव्हर केलेलं आहे, हे डिस्टन्स कव्हर केलेलं डिस्टन्स तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे. आणि या ठिकाणी एक ग्राफ परत काढायचं आहे तुम्हाला, एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस. एक्स ॲक्सिसवरती टाईम, मग टाईम तुम्ही इथं घ्या 0, 5, 10, 15, 20, 25, 30, 35 अशा पद्धतीने टाईम घ्या. आणि एक इकडं डिस्टन्स घ्या, काय 5 मीटर, 10 मीटर, 15 मीटर, 20 मीटर, 25 मीटर अशा पद्धतीने इथं तुम्ही डिस्टन्स घ्या. बरोबर. आणि हा डिस्टन्स टाईम ग्राफ एक इथं तुम्ही ड्रॉ करा नॉन युनिफॉर्म मोशनसाठी. आणि जेव्हा तुम्ही हा नॉन युनिफॉर्म मोशनसाठी या ठिकाणी डिस्टन्स टाईम ग्राफ तुम्ही घेणार त्यावेळेस तुमच्या असं लक्षात येईल की दिस ग्राफ इट इज नॉट अ स्ट्रेट लाईन. हा ग्राफ एक कर्व येईल किंवा कुठल्याही याच्यामध्ये तो येऊ शकतो, पण तो स्ट्रेट लाईन असू शकत नाही. बिकॉज द इक्वल डिस्टन्स or unequal distance is covered in equal interval of time. Unequal distance cover झालेलं आहे equal interval of time मध्ये. So this graph it is not a straight line. तर हे जे काही दोन ग्राफ आहेत हे दोन ग्राफ तुम्ही या ठिकाणी पहा, हे दोन ग्राफ तुम्ही या ठिकाणी काढा. आणि हे दोन ग्राफ काढल्याच्या नंतर जो नेक्स्ट पॉईंट आहे तो नेक्स्ट पॉईंट मग आपण हे तुम्हाला उद्याच्या तासात सांगतो काय आहे ते. हे दोन ग्राफ तुम्ही काढा, हाच आजचा होमवर्क आहे. हे दोन ग्राफ जे ते दोन ग्राफ तुम्ही पुस्तकामध्ये जे ते ड्रॉ करा
आणि पुस्तकामध्ये ड्रॉ करूनच त्याचे फोटो जे आहेत ते फोटो मला पाठवा. ओके. आणि हे क्वेश्चन जे तुमच्या याच्यामध्ये क्लासवर्क जे क्लासवर्कमध्ये सॉल्व करा. क्लासवर्कसाठी आता वह्या करा, क्लासवर्कसाठी वह्या करा, होमवर्कसाठी वह्या करा. ओके. आणि त्याच वह्या आपण ज्यावेळेस फिजिकली स्कूल सुरू होईल त्याच वेळेस त्या वह्या आपल्याला पुढं कंटिन्यू करायच्या. ठीक आहे. तर मी काल दिलेला जो आहे, काल जो व्हिडिओ टाकलेला आहे तो व्हिडिओ बघा, ॲक्सलरेशन आधी बघा आणि आजचं जे आहे ते बघा. दोन्ही याच्यावरती जो होमवर्क आहे तो होमवर्क, ते यूज युअर ब्रेन पॉवरचे क्वेश्चन त्याच्यात सॉल्व करा आणि 2 ग्राफ काढा. ओके. ठीक आहे. याच्यात काही डाऊट कुणाला काही शंका असतील तर विचारा.